नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाना व्लॉग या चॅनलमध्ये. तर आतापर्यंत तुम्ही बहुतेक व्हिडिओ बघितलेत, पण आज एक मी नवीनच व्लॉग तयार करतो जे आहे कपिलधारचा. तर तुम्ही पाहू शकता. तर आज आम्ही जाणार आहोत कपिलधारला. तर चला आमच्यासोबत फिरा तुम्ही पण कपिलधार. तुम्ही पाहू शकता आम्ही जात आहोत. हे माझा मित्र. कपिलधार हे बीड जिल्ह्यामध्ये येते. बीड जिल्ह्यापासून अगदी 17 ते 20 किलोमीटर अंतरावर असे आहे. कपिलधार हे खूप प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून कपिलधार एक्सप्लोर करूया. फायनली आम्ही आलेलो आहोत कपिलधार मध्ये. हे तुम्ही प्रवेशद्वार बघू शकता. हे तुम्ही मंदिर पाहू शकता. मंदिराचे बांधकाम हे खूप सुंदर पद्धतीचे आहे. मंदिर खूप मस्त आहे. अरे येतो ना युट्यूबवर येईन ना मी मला घेऊन चला फायनली आम्ही देवाचे दर्शन घेतले आहे व आता वॉटरफॉलच्या दिशेने जात आहोत. तुम्ही पाहू शकता की आता वॉटरफॉल कसा आहे कपिलधारचा. फायनली आम्ही वॉटरफॉलच्या बाहेर आलेलो आहोत. खूप मस्त वॉटरफॉल आहे. खूप मजा आली. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.